गौरनिताई जय श्री गौरनिताई जय श्रीला प्रभुपाद प्रभुपाद जय श्रीला प्रभुपाद। हरि बोल, हरे कृष्णा, ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद। हरे कृष्णा माताजी। हरे कृष्णा. थँक्यू नंदिता माताजी. वी एन्जॉयड युअर कीर्तन. सर्वांना आवडलं का कीर्तन? थँक्यू माताजी. तुम्ही अनम्यूट करून सांगू शकता? हो माताजी, छान होतं माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. थँक्यू माताजीज अँड प्रभूजीज. थँक्यू सो मच. हरी बोल. जागेच राहिले ना. ओके, चला आता आपण चालू करूया. मी सर्वांना म्यूट करते. मला लेट करायला लागत. आज आपण 16वा अध्याय शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे दैवासूर संपत विभाग योग. पण अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. हरे हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमः ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 16वा अध्याय शिकणार आहोत, दैवासूर संपत विभाग योग. पण प्रथम अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण सर्वजण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहून ठेवली, सोप्या भाषेत समजावून सांगितली, आपल्यासाठी इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, त्या श्रील प्रभुपादांना साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय सुरू करूया. तर आता कालच्या अध्यायाचं नाव काय होतं बरं, कोण सांगू शकेल मला? मी तुम्हाला अनम्यूट करते. अनम्यूट करता येतंय तुम्हाला, सांगा. पुरुषोत्तम योग. बरोबर. आता आज आपण 16वा अध्याय करण्या अगोदर 15व्या अध्यायाचा एक रिकॅप बघूया. काल आपण काय बघितलं की हे भौतिक जग आहे हे एका शाश्वत वटवृक्षासारखं आहे. एकदा त्यात जीव अडकला की तिकडनं बाहेर जायचं खूप अवघड आहे.
चक्रव्यूहासारखं आहे आणि आपण एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर फिरतच राहतो. मग कृष्णाने आपल्याला सांगितलंय की या भौतिक जगापासून जर तुम्हाला अलिप्त व्हायचं असेल तर वैराग्याच्या तलवारीने हा जो अश्वत्थ वृक्ष आहे तो तुम्हाला कापावा लागेल. एक मिनिट, मी सर्वांना म्यूट करते. हो माताजी, म्यूट केलं मी. केलं का? Yes. चालेल. मग आपण बघितलं की ज्यांना ज्ञान चक्षु असतात ते समजू शकतात की आत्मा जो आहे त्याचं नेहमी स्थलांतर होत असतं आणि तो जन्म मृत्यूच्या चक्रात अडकलेला असतो. तर ज्याचा आत्मसाक्षात्कार झालाय असा जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे तो आपल्याला गाईड करू शकतो, तो आपल्याला ज्ञान देऊ शकतो आणि या भौतिक जगापासून आपण मुक्त होऊ शकतो. मग कृष्ण आता इकडे संबंध ज्ञान सांगितलेलं आहे, अभ्युदय आणि प्रयोजन. मग कृष्ण कोण आहे? तो आपला पालन करताय, तो आपला देखभाल करतो. मग इकडे तो फक्त आपल्या स्थूल शरीराचा नाही पण सूक्ष्म शरीराचा सुद्धा तो पालन करता आहे. आणि मग त्याच्यानंतर शेवटी वेदांत सूत्राचा सारांश काय आहे की तुम्ही कृष्णाची अनन्य भक्ती करा. हे सर्वात गुह्यतम आहे, म्हणजे मोस्ट सिक्रेट. आता आपण 16वा अध्याय बघूया. तर 16वा अध्याय चालू करण्या अगोदर या अध्यायाबद्दल थोडस तुम्हाला सांगते. बरं, या अध्यायामध्ये कृष्णाने सांगितलं या पूर्ण ब्रह्मांडात 2 तऱ्हेचीच माणसं असतात. एक सूर आणि दुसरे असुर, किंवा एक सूर आणि दुसरे राक्षसी. आता आपल्याला जर भगवत धामात जायचंय, जर आपल्याला असं वाटत असेल की मला कृष्ण प्राप्ती झाली पाहिजे, मग कृष्ण म्हणतो की तुम्ही दैवी गुण बाळगले पाहिजे, तरच तुम्हाला माझ्या धामाची प्राप्ती होईल. तर दैवी गुण आपल्यामध्ये आत्मसात करण्यासाठी पहिल्यांदा आपण सत्वगुणामध्ये पाहिजे. रजोगुण आणि तमोगुण याच्यामध्ये आपण ते गुण बाळगू शकत नाही. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलंय अगोदर की एरोप्लेन फ्लाईट घ्यायच्या अगोदर खूप हाय स्पीडवर पळते आणि मग फ्लाईट घेते, त्याचप्रमाणे सत्वगुणामध्ये स्थित राहणं म्हणजे या हाय स्पीड मध्ये पहिल्यांदा आपलं रनिंग होतं आणि मग आपण शुद्ध सत्वगुणामध्ये स्थिर होऊ शकतो. मग असे दैवी गुण कृष्णाने सांगितले ते कोणते आहेत? ते 26 दैवी गुण सांगितले. आणि मग राक्षसी गुण पण कुठले आहेत हेही कृष्णाने सांगितलंय. ते फक्त 6 गुण आहेत. मग हे राक्षसी गुण कृष्णाने का सांगितले? कारण आपल्याला दक्ष राहायला हवं की आजूबाजूची जी लोक आहेत त्यांच्यामध्ये हे गुण आपल्याला दिसत असतील तर आपण ओळखावं हे आसुरी प्रवृत्तीची लोक आहेत आणि त्यांच्या बरोबर आपण कधी संग करू नये. तर हे गुण कृष्णाने डिटेलमध्ये अर्जुनाला सांगितले. मग राक्षसी स्वभाव कसा असतो यावर देखील खूप विस्ताराने कृष्णाने सांगितलंय की हे जे राक्षसी लोक असतात ते विचार कसा करतात आणि त्यांना काय हवं असतं हे सगळं कृष्णाने सांगितलंय. आणि मग त्यांनी सांगितलंय की तुम्ही जर राक्षसी गुण बाळगले तर तुमची अधोगती होईल आणि जर दैवी गुण बाळगले तर तुमची उन्नती होईल. तर अशा तऱ्हेने शेवटी या धड्यामध्ये कृष्णाने ताकीद दिली आहे आपल्याला की तुम्ही राक्षसी गुण जर बाळगले
तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकणार नाही आणि त्याचे परिणाम काय होतील हे दिलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 1 ते 3. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, दुकानात नाहीये मॅडम, तुम्ही आणून द्या, मी पैसे देतो. मग दुकानात नाहीये. एक मिनिट मी हे करते सर्वांना मी. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याचा वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभ विहीनता, सौम्यता, विनयशीलता, दृढपणा, उत्साह, क्षमा, सूची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण आहेत. हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. तर आता इकडे कोण बोलताय हे तुम्ही? माताजी मी पाहते, एक मिनिट. बरं, सर्वांना जरा म्यूट करा. हो माताजी, हो माताजी, मी करते. मी अनम्यूट करून टाका. माताजी अनम्यूट हो. बरं, आता अध्याय सुरू करण्या अगोदर मला तुम्हाला सांगायचंय की 7:45 किंवा 7:45 ते 8 मध्ये नामानिष्ठ प्रभूजी आपले मंदिर अध्यक्ष आज आपल्या क्लासमध्ये येणार आहे, तुमच्याकडे बोलणार आहे. तर त्यांचं चांगलं स्वागत करा. मी तुम्हाला अनम्यूट केल्यावर त्यांना हरे कृष्ण म्हणा, दंडवत प्रणाम असंही म्हणा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही त्यांना विचारू शकता. तर आता मी चालू करते आणि जेव्हा ते येतील तेव्हा मी रिक्वेस्ट करीन, जर तुम्हाला शक्य असलं तर तुम्ही तुमचे व्हिडिओज ऑन करा आणि मग त्यांना हरे कृष्ण म्हणा. हा, बरं, चला आता आपण चालू करूया. तर कृष्णाने इकडे सांगितलंय 26 गुण सांगितले की हे गुण तुम्ही बाळगले पाहिजे. आता हे गुण जे आहेत हे आपल्या सर्वांमध्ये हवे, पण आता काही गुण काही आश्रमामध्ये, काही वर्णामध्ये ते मुख्य गुण हे दिसलेच पाहिजे. आता उदाहरणार्थ निर्भयपणा किंवा निर्भयता हा जो गुण आहे हा खूप प्रॉमिनंटली एका संन्यासीमध्ये दिसला पाहिजे. तो कसा असला पाहिजे? निर्भर असला पाहिजे. त्याला असं म्हणून चालणार नाही की मी आता एकटा कसा राहू, जर मी आजारी पडलो तर माझी काळजी कोण घेणार, मी एकटा प्रवास कसा करू, मग जेव्हा मी आजारी पडेन तेव्हा माझं खाण्यापिण्याचं कोण बघणार. अशा इतके जर त्याच्या मनामध्ये शंका असतील किंवा त्याला भय असेल या गोष्टींचं, तर मग त्यांनी संन्यास आश्रम पत्करू नये. संन्यासी कसा असतो, त्याला पूर्ण खात्री असते की मी एकटा नाही आहे, माझ्या पाठीमागे कृष्ण आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निर्भयता येते. आता हरिदास ठाकूर हे संन्यास आश्रमात होते आणि ते एका गुहेमध्ये बसून जप करायचे. त्या गुहेमध्ये एक भला मोठा काळा सापी असायचा आणि ते सापाच्या शेजारीच बसायचे. रात्र झाली की हा साप त्या गुहेतून बाहेर जायचा, त्याचं खाणं वगैरे खायचा आणि परत सकाळी तिकडे येऊन बसायचा. तर त्यांना भीती नव्हती. तर असा जो निर्भयपणा आहे हा संन्यासी माणसामध्ये अगदी प्रॉमिनंटली दिसून येतो, अगदी आपलं तो लक्ष वेधून घेतो हा गुण. मग सत्वशुद्धी सुद्धा ही संन्यासामध्ये असली पाहिजे. संन्यासी कृष्णाच्या कमल चरणांचा
त्यांनी आश्रय घेतलेला असतो. म्हणून संन्यासांना बायकांबरोबर बोलायचं, बायकांबरोबर बसायचं हे त्यांना करता येत नाही आणि ते स्ट्रिक्टली या गोष्टी करतही नाही. तर हे आपल्याला संन्यास आश्रमामध्ये सत्वशुद्धी दिसते किंवा ती दिसायलाच हवी, नाहीतर आपण म्हणू शकत नाही की हा संन्यासी आहे. मग त्याच्यानंतर आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन म्हणजे काय की आता संन्यासी हे पण मुख्य संन्यासामध्ये असतं बरं का, की एखादा संन्यासी असतो तो दारोदारी भिक्षा मागतो आणि त्याला जे काय मिळतं ते खातो, पण नुसती भिक्षा घ्यायची आणि जायचं असं नाही. इकडे नाही भिक्षा घेतली आता झालं माझं काम, नाही, त्याचं सुद्धा एक कर्तव्य असतं. ज्या घरातून तो भिक्षा घेतो त्या घरात त्याला कृष्णामृत देणं भाग आहे. म्हणजे तिकडे जाऊन त्यांनी कृष्ण कथा सांगितली पाहिजे, तिकडच्या लोकांना हरिनामाचं महत्व सांगितलं पाहिजे. म्हणजे बोलो कृष्णा, भजो कृष्णा, करो कृष्ण शिक्षा, हे त्याला केलं पाहिजे. नुसतं भिक्षा घेऊन जायचं असं नाही. मग त्याच्यानंतर आता हे सगळे जे गुण आहेत ना, 26 गुण, या सगळ्यांवर आपल्याला तासनतास बोलता येईल. पण आता आपला वर्ग 1 तासाचाच आहे म्हणून मी फक्त थोडेसे महत्वाचे जे गुण आहेत ते तुम्हाला सांगेन. आता दान हा जो गुण आहे, हा गुण शक्यतो किंवा जास्तीत जास्त हा गृहस्थांमध्ये आपल्याला दिसला पाहिजे. गृहस्थ जे असतात ते नोकरी करतात किंवा धंदा करतात आणि त्यांच्याकडे पैसे असतात. उरलेले जे 3 आश्रम आहेत, संन्यास आश्रम, वानप्रस्थ आणि ब्रह्मचारी, हे तिघही पैसा मिळवत नाही. गृहस्थ जो आहे तोच पैसा मिळवतो. मग पैसा जेव्हा गृहस्थ मिळवतो तेव्हा त्याच्याकडे जणू काय एक लायसन्स असतो इंद्रिय तृप्तीसाठी. आज माझ्याकडे पैसे, चला आपण हॉटेलमध्ये जाऊया, चला आपण सिनेमा बघायला जाऊया, चला मला नवीन कपडे घ्यायचे. अनेक इंद्रिय तृप्तींचे विषय अनेक आहेत. तर त्यांच्याकडे जणू काही एक लायसन्स असतो आणि त्यांनी जर दान दिलं नाही तर तो पैशाचा वापर जो आहे तो स्वतःसाठी होतो. त्यांनी सेल्फ कंट्रोल, आत्मसंयम येत नाही. आणि त्याचबरोबर हा जो पैसा आहे यांनी आपण अध्यात्माकडे तो पैसा कृष्णाकडे वळवला नाही तर आपण परत भौतिकाकडे आपली आसक्ती खूप वाढते. म्हणून दान जे आहे हे गृहस्थांमध्ये आपल्याला दिसलं पाहिजे. श्रील प्रभुपादांनी सांगितलंय आपल्याला आणि रूप गोस्वामींनी त्यांच्या पुस्तकात हे लिहून ठेवलेलं आहे की जे काय आपण मिळवतो त्यातले 50% आपण कृष्णाला दिलं पाहिजे. 25% आपण जी माणसं आपल्यावर अवलंबून आहेत, आपले आई वडील असतील, सासू सासरे असतील, मुलं बाळ असतील, पत्नी असेल, कोणी असेल जे अवलंबून आहेत त्यांच्यासाठी 25% रक्कम आपण ठेवली पाहिजे. आणि 25% रक्कमच आपण आपल्या स्वतःसाठी ठेवायची, इमर्जन्सीसाठी. म्हणजे कधी आपल्याला मेडिकल इमर्जन्सी येऊ शकेल आणि अशा तऱ्हेने आपण आपला जो पैसा आहे अशी त्याची विभागणी करायची. श्रील प्रभुपाद म्हणाले जर गृहस्थांनी दान दिलं नाही तर त्याचं हृदय कसं होतं, दगडासारखं होतं. आणि दगडासारख्या हृदयामध्ये कितीही ज्ञान सांगितलं, कितीही समजावून सांगितलं तरी ते ज्ञान हृदयामध्ये शिरत नाही. आता दान जे आहे
उद्याच्या अध्यायामध्ये परत मी त्याच्यावर थोडस जास्त आणि सांगणार आहे, कारण 17व्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलंय दान या विषयावर. मग त्याच्यानंतर इकडे वेद अध्ययन म्हणजे हे शक्यतो ब्रह्मचारी संन्यासी यांच्यामध्ये हे प्रामुख्याने दिसलं पाहिजे. यज्ञ कर्म आपल्याला गृहस्थांमध्ये दिसला पाहिजे. गृहस्थांनी काय केलं पाहिजे? संकीर्तन केलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की या युगाचं यज्ञ म्हणजे काय? जप करणे. मग गृहस्थांनी ते अगदी प्रामुख्याने केलं पाहिजे. आणि त्यांनी ज्यांना माहित नाहीये की हरिनामाचं महत्व नाही माहित आहे, त्यांना बोलवलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांना कृष्ण प्रसाद दिला पाहिजे. कधीतरी आपल्या मित्रांना नातेवाईकांना घरी बोलवून संकीर्तन केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने गृहस्थामध्ये हे दिसलं पाहिजे. मग अहिंसा. आता मला कोण सांगेल अहिंसा म्हणजे काय? मी तुम्हाला सांगितलंय अहिंसेचा अर्थ. तुम्हाला अनम्यूट करता येतंय. अहिंसा म्हणजे काय? सांगा. हा, सुरेश प्रभूजी बोला. अत्याचार करणे. बरं, आणि कोणाला काय सांगायचं आहे का? हँड रेज करा म्हणजे अनम्यूट करता येईल. कोमल माताजी. तुमचा आवाज येत नाहीये. पंकज प्रभूजी बोला. आपल्यामुळे कुठल्याही प्राण्यावर हिंसाचार होणार नाही आणि कुठल्याही प्राण्याला त्रास होणार नाही, त्याला अहिंसा म्हणू आपण. बरं, सुनीता माताजी. कोणाचं मन नाही. बरं, तुम्ही सांगितलंय. आता आपण शास्त्र काय सांगतं ते ऐकूया. मी तुम्हाला हे अगोदर सांगितलं होतं की जेव्हा आपण परजीवांना किंवा आपण स्वतःला, आपल्या आत्म्याला जेव्हा कृष्ण भावना देत नाही, कृष्ण नाम देत नाही, तेव्हा आपण आपल्यावर किंवा दुसऱ्यांवर हिंसा करत असतो. आत्म्याला काय हवं असतं? आत्म्याला कृष्ण हवा असतो. आणि जेव्हा आपण आत्म्याला कृष्ण देत नाही तेव्हा आपण हिंसा करत असतो. तर परजीवांना कृष्ण कथा सांगणे, कृष्णाबद्दल माहिती देणे याला अहिंसा म्हणतात. आता तुम्हाला माहिती आहे शेजारी पाजारी की ते कोणालाही कृष्णाबद्दल काही माहित नाही. मग तुम्हाला आता माहिती आहे की आपण जप का केला पाहिजे, पण आता तुम्हाला जर त्यांना सांगायचं असेल, कदाचित तुम्ही म्हणाल की मी त्यांना खूप समजावून सांगू शकत नाही. मग तुम्ही काय करू शकाल, की आमची जी लिंक आहे ना, आता 8 ऑगस्टला आपली नवीन बॅच चालू होणार आहे. मग तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकाल की तुम्ही 8 ऑगस्टला हा इस्कॉनचा जो क्लास आहे भगवद्गीता 18 दिवसाचा तो जॉईन करा आणि त्यांना सांगा की यात काही फी नाहीये, हा फुकट आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही जेव्हा अशा लोकांना सांगाल, कृष्ण भावनेबद्दल सांगाल, तेव्हा तुम्ही त्यांच्यावर अहिंसा करत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की ही लोक कृष्ण नाम घेत नाही. तर मग तुम्ही, आणि मला माहिती आहे की
कृष्ण नाम जे आहे याचं महत्व, याचा महिमा काय आहे, तरी तुम्ही गप्प बसला म्हणजे तुम्ही अहिंसा करताय. आता असे अनेक गुण आहेत. आता क्षमा, क्षमा हा गुण आहे, हा क्षत्रियांमध्ये असतो बरं का. क्षत्रियांमध्ये हा गुण असला पाहिजे, कारण क्षत्रिय काय असतात, त्यांच्या हातामध्ये तलवार असते. जिकडे अन्याय चालू आहे तिकडे ते जाऊन ते त्या क्षणी तिकडे ज्यांनी अधर्म केलेला आहे त्याला ते मारत असे. पण कधीतरी एखाद्या माणसाला खरोखर पश्चाताप झाला तर अशा माणसाला क्षमा केलं पाहिजे. असं म्हणतात क्षमा हे क्षत्रियांचं आभूषण आहे. तर अशा तऱ्हेने अनेक गुण सांगितले जे दैवी गुण आहेत. हे सगळेच गुण असले पाहिजेत आपल्यामध्ये, पण काही काही गुण प्रामुख्याने काय काय आश्रमामध्ये, काय वर्णामध्ये दिसून येतात. तर हे सगळे गुण जेव्हा आपल्यामध्ये असतात तेव्हाच आपण असं म्हणू शकतो की माझ्यामध्ये दैवी गुण आहे, जरी किंवा मी सूर आहे. असं जर एक सुद्धा गुण नसेल तर आपल्याला म्हणता नाही येत की मी सूर आहे. आता आपण राक्षसी गुण ऐकूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यम् एव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदम् आसुरीम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे असुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांची गुण आहेत. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, हे गुण त्यांनी सांगितले राक्षसी गुण आहे. आता दंभ, दंभ म्हणजे काय की आपल्या मनामध्ये एक इच्छा असते की सर्वांनी माझी स्तुती करावी आणि मला खूप आदर मान सन्मान द्यावा, याला दंभ म्हणतात. आणि जेव्हा हा कोणी मान सन्मान देत नाही किंवा कोणी स्तुती करत नाही, तेव्हा या माणसाला काय होतो, क्रोध येतो. समजा जर त्याला खूप मान सन्मान दिला, त्याची स्तुती केली की त्याला अभिमान येतो. तर दंभापासून हे सगळे जे गुण आहेत हे गुण निर्माण होतात. तर आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जो या भौतिक जगामध्ये एक जीवात्मा जो असतो त्याला दोन गोष्टी हव्या असतात. एक म्हणजे प्रसिद्धी आणि दुसरी म्हणजे स्तुती. तर जेव्हा तो एखाद्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुला शरण जातो तेव्हा तो गुरु त्याला शिकवतो की हे जे तुझी आसुरी, हे तुझ्यामधले आसुरी गुण आहे, पण खरोखर तुला हवी आहे का खूप स्तुती आणि प्रसिद्धी? मग मी सांगेन जर तू तसं करशील तर मात्र तुला शाश्वत स्तुती, शाश्वत प्रसिद्धी मिळेल. मग असे जे गुरु आहेत ते त्या माणसाला सांगतात की तू कृष्णाचा भक्त हो, तू अशा तऱ्हेने कृष्णाची भक्ती कर आणि अशा तऱ्हेने शुद्ध भक्त आणि वैष्णव हो की तू गेल्यानंतर सुद्धा लोक तुझी स्तुती गातील आणि तुझं कौतुक करतील. तर अशा तऱ्हेने एखादा जो प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे तो एखाद्या माणसाला ज्याच्यामध्ये असुरी गुण आहेत ते गुण काढून तो त्याच्यामध्ये दैवी गुण घालू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दैवी संपद विमोक्षाय निबंधाय सुरीमतः मता माशु च संपदं दैवीं अभिजातोऽसि पांडव. हरे कृष्णा. हरे कृष्ण.
दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता नको करूस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. आता कृष्ण काय आपल्याला सांगतोय की तुम्ही दैवी गुण बाळगा आणि लवकरच या भौतिक जगातून मुक्त व्हा. दैवी गुण मोक्षदायक असतात पण आसुरी गुण बंधनकारक असतात. आसुरी गुण म्हणजे काय, आता तुम्ही बघितलंच ना, क्रोध, अभिमान, आणि हे आपल्याला भौतिकाशी अधिक घट्ट बांधून ठेवतात. आता पुढे आपण ऐकूया कृष्ण काय सांगणार आहे. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. तर आता आपण ऐकूया आसुरी लोक असतात ते विचार कसा करतात, त्यांच्या मनात काय काय चालतं हे आपल्याला कृष्ण सांगणार आहे. बघा, ही सायकोलॉजीची स्टडी आहे बरं का, हा 16वा अध्याय म्हणजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कृष्ण. प्रवृत्तिं च निवृत्तिं च जना विदुरासुरः न शौचं नापि चाचारः न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. बघा, ही आसुरी प्रवृत्तीची लोक असतात ते काहीही जाणत नाही, काय बरोबर आहे काय चूक आहे हे ते जाणत नाही. आणि आता समजा जर तुम्ही अशी काही लोक बघितली की जी खूप खूप दुःखी आहेत आणि कधीतरी आपलं दुःख घालवायला ते काय करतात, दारू पितात किंवा विकर्म करतात. तर ही जी लोक आहेत जिकडे तुम्हाला खूप दुःख दिसतं तर तिकडे तुम्ही ओळखा की ही लोक जी आहेत ते शास्त्रांवर ते हे करतायत, डाऊट करतायत, त्यांचा संशय असतो की हे जे शास्त्र आहे, हे जे लिहिलेलं आहे, हे जे कृष्णाने सांगितलं आहे त्याच्यावर ते संशय करतात. आणि आपल्याला कृष्णाने सांगितलंय संशय आत्मा विनश्यती. मग हा त्यांचा विनाश कसा होतो, ते विकर्म करतच राहतात आणि त्याच्यातून ते या भौतिकाशी घट्ट बांधले जातात आणि ते बाहेर येऊ शकत नाही. तर आपल्याला जर काही संशय असेल, आपले प्रश्न असतील, आपल्या शंका असतील तर ते ठीक आहे, आपल्या सर्वांना शंका असू शकते, पण त्या शंकांचं निरसन करायला आपण एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडे गेलं पाहिजे. नाहीतर इस्कॉन मंदिरामध्ये तुम्ही जा, काही प्रगत तुम्हाला तिकडे प्रभूजी भेटतील, त्यांच्या बरोबर बसा, त्यांच्याकडून जाणून घ्या, तुमच्या शंका ज्या आहेत त्या पूर्ण दूर करा. आणि पण असं संशय धरला जर तुम्ही की हे नाही बरोबर आहे, हे बरोबर आहे की नाही, तर मग संशय आत्मा विनश्यती, म्हणजे अशा तऱ्हेने आपला विनाश होतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. असत्यम प्रतिष्ठन्ते जगद आहुरन ईश्वरम अपरस्पर संभूतम किमन्यत् काम हेतुकम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जगत निर्माण झाले आहे आणि कामाअखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. बघा, आता इकडे
कृष्णाने सांगितलंय नास्तिक कोण आहे बरं का. नास्तिक कोण आहे, तो असं सांगतो की देव नाहीये, फक्त स्त्री पुरुषाच्या संभोगाने हे जग निर्माण झालेलं आहे, बाकी काहीही नाही. त्याचा विश्वास देवावर नसतोच, पण तो इतरांना सुद्धा हे पटवून सांगतो आणि प्रूफ म्हणून सायन्स पुढे करतो. तर हा जो नास्तिक असतो त्याचे असे विचार असतात, देवावर विश्वास बिलकुल नसतो. आता आपण बघूया या नास्तिकांची ऍक्टिव्हिटी काय असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अशा निष्कर्षांचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढून घेतलेले आणि अल्पबुद्धी असुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न असतात. हरे कृष्ण. आता हे जे नास्तिक लोक आहेत हे इकडे सांगितलंय, त्यांची ऍक्टिव्हिटी काय आहे, ते काय करतात, जगाचा विनाश करण्याकरिता उग्र कर्म करतात. आता इकडे त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलंय की एक न्यूक्लिअर मिसाईल किंवा न्यूक्लिअर बॉम्ब दाखवलाय. हे सायंटिस्ट करत असतात की मी दुसऱ्या देशाचा पूर्ण विनाश कसा करू, आणि हे जे आहे ते न्यूक्लिअर वेपन्स किंवा न्यूक्लिअर मिसाईल्स तयार करतात. तर इकडे शिल प्रभुपाद सांगतात की ते जणू काही मरण जे आहे, जे आपल्याला उद्या येणारे ते आजवर आणतात, आणि याच्यात त्यांना काय मिळतं, आणि हे जे हा त्यांचा जो रिसर्च आहे हा बरोबर आहे का, आपल्याला न्यूक्लिअर बॉम्बची आवश्यकता आहे का, एक दिवस आपण सगळेच मरणार आहोत, मग ते तुम्ही ही प्रोसेस एक्सपिडाइट का करता, की उद्याचं मरण आजवर का आणता. पण हे त्यांच्या मनामध्ये देवाबद्दल काहीही नसतं. त्यांना असं वाटतं की ते पूर्ण जगाला कंट्रोल करू शकतात आणि त्याच्यामुळे ते उग्र कर्मांमध्ये व्यस्त असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 10. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मधामध्ये डुंबत मोहित झालेले असुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेली असतात. श्लोक नंबर 11 आणि 12. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. आता श्रील प्रभुपाद सांगतात की जी काही पाप कर्म असतात ती 4 खांबांवर उभी असतात. असंख्य पाप असतात, अगणित. पण ते 4 खांब कोणते असतात? 4 खांब म्हणजे व्यभिचार, जुगार खेळणे, नॉनव्हेज खाणे आणि दारू पिणे किंवा ड्रग्ज घेणे, नशिले पदार्थ आहेत त्यांचं सेवन करणे. या 4 खांबांवर सर्व काही हजारो पाप कर्म जी केली जातात ती या 4 खांबांवर असतात. मग आता मी तुम्हाला एकदा परत सांगते की जुगार का खेळू नये. आपल्या हृदयातून सत्यता निघून जाते. आपण दारू का नाही पिऊ, कारण किंवा इतर नशिले पदार्थांचं सेवन का करू नये, कारण एकतर आपण अणीच भ्रमित होतो आणि आपल्याला आता आपण पहिल्यांदाच भ्रमात आहोत की मी हे शरीर आहे, मी आत्मा नाही.
आता दारू पिल्यानंतर आणिच तो भ्रम आणि स्ट्रॉंग होतो की हो मी हे शरीरच आहे, आणि तो भ्रम इतक्या लेवल पर्यंत जातो की खूप दारूच्या नशेखाली माणूस स्वतःचं नाव सांगू शकत नाही, कुठे राहतो ते सांगू शकत नाही. मग व्यभिचार यांनी काय होतं की आपल्या शरीराचं शौच जातं आणि आनंद जो आहे तो आपल्या हृदयातून निघून जातो. आणि जेव्हा आपण इतर प्राण्यांना खातो तेव्हा काय होतं, तुमच्या हृदयातून दया त्वरित निघून जाते. म्हणून आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की या 4 गोष्टी करायच्या नाहीत, आणि असं जर तुम्ही केलं तर मात्र तुम्ही आसुरी योनीमध्ये तुम्हाला जन्म मिळेल. आता बघा, आपल्याला एकच माहिती असतं, आनंद घ्यायचा म्हणजे काय, इंद्रियांद्वारे. मग आपल्याला आत्मा खरं तर आनंदाचा उगम आहे, आणि तो आनंद आत्म्यापासून जो आनंद आपल्याला मिळतो तो शाश्वत आहे. इंद्रिय तृप्तीचा आनंद कसा आहे, त्याला तो टेम्पररी आहे, लिमिटेड आहे, आणि काही काळच आपण इंद्रिय तृप्तीमध्ये राहू शकतो. आणि शेवटी त्याने काय मिळतं, आपल्याला दुःख मिळतं, तो आनंद कायमचा राहतच नाही. आणि इच्छा पण इतक्या असतात की त्या इच्छा सुद्धा आपल्या संपत नाही. म्हणून इकडे आपण आता समजा जर एखाद्या मुलाला कुमुद माताजी तुम्ही हात माताजी वर मी एक केलाय 10 का? मिनिटात येते. हो माताजी मी येते 10 मिनिटामध्ये. बरं प्रभूजी बरं येईल त्याच्या आधीच मी येऊन जाईल. नो इश्यू माताजी. बरं चालेल. येते. हं? तर ही जी इंद्रिय तृप्ती आहे, आता तुम्ही मला सांगा की समजा जर एखाद्या मुलाला तो शाळेतून घरी आल्यावर त्याला रोज सवय केली आहे पिझ्झा खायचा, वडापाव खायचा, पास्ता खायचा, असं फास्ट फूड, जंक फूड खायचं, आणि मग एखाद्या वेळेला त्याला चांगलं घरचं खाणं दिलं तर त्याला आवडेल का, सांगा बरं मला. की तो हट्ट करेल मला बर्गर पिझ्झाच पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? की तो सारखा सारखा घरचं खाणं खाईल का? तुम्हाला अनम्यूट करायला मी देते, अनम्यूट करून बोला. काय घरचं अन्न घरचं अन्न आवडेल? नाही आवडत. नाही आवडणार, कारण त्याला रोज वडापाव, पिझ्झा, बर्गर खायची सवय झालेली आहे. पण तुम्ही मला सांगा, खरं खाणं हे चांगलं कुठलं, घरचं खाणं हे चांगलं आहे आपल्या तब्येतीसाठी. आपण घरचंच खाणं खाल्लं पाहिजे. तर अगदी त्याचप्रमाणे इंद्रिय तृप्तीची आपल्याला अनेक एक वर्षांपासून इतकी सवय झाली आहे की आपल्याला त्याची चव लागलेली आहे. आपल्याला खरं जे आहे कृष्ण इंद्रिय तृप्तीसाठी आपलं हे जीवन आहे, त्याच्यासाठी त्याची चव आपण चाखली नाहीये. ती चव इतकी गोड आहे आणि त्याच्यामध्ये इतका परमानंद आहे की तो आपण चाखला नाहीये. म्हणून ही जी लोअर टेस्ट आहे ना, हीच आपण म्हणतो दिस टेस्ट इज सुपिरियर. आपण ती जी कृष्ण इंद्रिय तृप्तीची चव चाखलीच नाहीये. जोपर्यंत ती चव चाखली नाहीये तोपर्यंत ही जी लोअर टेस्ट आहे ना इंद्रिय तृप्तीची, ही आपण सोडू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13 ते 15. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढत जाईल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोगता आहे.
मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग आहेत. मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान करेन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे असुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. तर आता बघा, आसुरी इकडे कृष्णाने प्रत्येक विचार जो आसुरी करतो तो प्रत्येक विचार मांडलाय. एकही विचार कुठे असा झालेला नाही की चुकून राहिला. बघा, ते त्यांचं संपत्तीवर केवढं प्रेम असतं. आणि एकसारखे अशी जी आसुरी लोक असतात, आपला बँक बॅलन्स किती आहे, मग मी आणि माझ्या संपत्तीची वृद्धी कशी करू, आणि ती संपत्ती मिळवण्यामध्ये स्वार्थ असतो. माझ्या इंद्रियांची तृप्ती झाली पाहिजे. आता ते झालं. मग हा जो माणूस असतो हा त्याच्या शत्रूंचा विचार करत असतो. कोणीही त्याच्याबरोबर कॉम्पिटिशन करायला लागलं की हा असं बघतो की हा माझा शत्रू आहे, आता मी याला खाली कसा बसवू, याचा धंदा मी कसा बसवू, अथवा मी कसं याला मारून टाकू, असा विचार करतात. आणि काय म्हणतात की मी सर्वश्रेष्ठ आहे, मी सर्वांचा ईश्वर आहे. आणि हे जे काय असुरी लोक म्हणतायत ना, श्रील प्रभुपाद म्हणतात हाच रोग आपल्या सर्वांना असतो. त्याला भवरोग म्हणतात. तर हा भवरोग कोणता असतो? एक म्हणजे कंट्रोल करायचं, दुसऱ्यांना कंट्रोल करायचं, हा एक रोग झाला. दुसरा रोग म्हणजे स्वामित्व दाखवायचं, हे माझं आहे, हे माझं आहे, याला प्रोप्रायटरशिप म्हणतात. आणि तिसरा म्हणजे एन्जॉईंग मेंटॅलिटी, म्हणजे आपण अगदी बेमुराद आपल्या इंद्रियांना हवं तसं एन्जॉय करायला द्यायचं, विचार न करता एन्जॉय करायचं. अशी लोक काय म्हणतात की मी पुढचा जन्म बघितलाय का, हा जन्म आहे, मी एन्जॉय करणार आहे, असं ते म्हणतात. तुम्ही सांगायला जरी गेला तरी हे त्यांचं उत्तर असतं, पुढचा जन्म कसं कोणी बघितलाय, मी आता मला हवं तसं मी वागणार आहे. पण अशा माणसांची आपण मनाने तरी लांब राहावं, त्यांच्या बरोबर संग करू नये. आणि आपण श्रील प्रभुपादांना आणि श्रीकृष्णांना विनंती करावी की माझं अशा असुरी लोकांपासून तू रक्षण कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 16. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले असुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्यधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की हा जो आसुरी माणूस आहे त्याची जी इच्छा आहे ती कधीच पुरी होत नाही. त्याच्याकडे संपत्ती खूप आहे, पण त्याला आणि संपत्ती हवी असते. एखाद्या असुरी माणसाकडे खूप प्रॉपर्टी आहे, पण त्याला आणि प्रॉपर्टी पाहिजे असते. आणि तो एकसारखा आपल्याकडे किती बँक बॅलन्स आहे, आता माझ्याकडे किती प्रॉपर्टी आहे आणि जास्त कशी करू, इकडे त्याचं लक्ष असतं. आणि त्याला त्याच्या शक्तीमध्ये त्याला असं वाटतं हे जे काय मी एवढं मिळवलंय, एवढा माझा बिझनेस उभारलाय, हे माझ्या एकट्याच्या शक्तीने, माझ्या मी करता मी आहे, माझी शक्ती, माझं ज्ञान आणि कर्तृत्व माझं आहे, हे सगळं माझं आहे, मी एवढं सगळं उभारलेलं आहे, असं त्याला वाटतं. आणि तो इतर तुम्ही जर त्याला सांगितलं की हे तुला जे काही एवढी संपत्ती मिळाली आहे, सर्व मिळालंय, हे तुझ्या पूर्वजन्माच्या पुण्य कामामुळे, पुण्य कर्मामुळे तुला आज एवढा पैसा मिळालेला आहे. पण तो असं कधीही मानत नाही. तो म्हणतो तुम्ही हे काय सांगताय मला, हे मी सर्वश्रेष्ठ आहे. तर अशा तऱ्हेने हा जो आसुरी माणूस आहे, अशा तऱ्हेने तो
स्वतः विचार करतो आणि दुसऱ्यांना सांगतो की तुम्ही देव कुठे बाहेर शोधताय, तुम्ही स्वतःच देव आहात आणि इतर कुठेही देव नाहीये, तुम्ही स्वतःच देव आहात. इंग्लिश मध्ये ती एक म्हण आहे ना की यू आर एन आर्किटेक्ट ऑफ युअर ओन फेट. तर त्याप्रमाणे म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. त्याचप्रमाणे हा सांगतो की देव वगैरे काही नाही, तुम्ही स्वतःच देव आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. आता बघा, मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध यामुळे काय होतं की आपण संतांचा, कृष्णाचा सुद्धा आपण अपमान करतो, द्वेष करतो. तर इकडे त्यांनी स्लाइड दाखवली आहे. त्या स्लाइड मध्ये शिशुपालाचा वध दाखवलाय. तर शिशुपाल इकडे राजसूय यज्ञ चाललं होणार होतं आणि त्यासाठी सगळे राजे आले होते आणि तेव्हा सर्वांनी ठरवलं की आपण अग्रपूजा ही कृष्णाचीच करायची. पण शिशुपाल एकदम उठला आणि तो म्हणाला की मला तुमचं पटत नाहीये, कृष्णाची अग्रपूजा आपण का करायची? कृष्णाची जात कोणती आहे? तो क्षत्रिय म्हणून त्याचा जन्म झाला. पण तो राहिला कुठे? नंद आणि यशोदा मातेच्या घरी राहिला, जे वैश्य होते. त्याच्या जातीवरून मग तो लोणी चोरायचा त्याच्यावरून आणि अनेक शिव्या त्यांनी कृष्णाला दिल्या आणि कृष्ण मोजत होता. 1 2 3 50 60 70 80 90 99 100 झालं आणि त्यांनी शिवी द्यायला, परत 101 शिवी द्यायला त्यांनी जेव्हा तोंड उघडलं तेव्हा कृष्णाने सुदर्शन चक्र काढलं आणि त्याचा वध केला. आणि इकडे अशा तऱ्हेने वध केला की एक थेंब पण रक्ताचा जमिनीवर पडला नाही. कारण ही जी भूमी होती जिकडे यज्ञ होणार होतं तिकडे रक्त पडलेलं किंवा ही जी पवित्र जागा होती त्याचा पवित्रपणा राहिला नसता. म्हणून अशा तऱ्हेने त्यांनी याचा वध केला की रक्ताचा एक थेंब सुद्धा खाली जमिनीवर पडला नाही. आणि इकडे भीम जेव्हा शिशुपाल शिव्या देत होता तेव्हा त्याने लगेच तलवार काढली. पण कृष्णाने भीमाला सांगितलं की तू शिशुपालाचा वध करू नकोस, तू थांब. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 19. जी द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण. बघा, द्वेष जो आहे हा कृष्णाला अजिबात आवडत नाही. तो एक अर्जुनालाही सांगत होता 9व्या अध्यायात की अर्जुना, तू माझा द्वेष करत नाही म्हणून मी तुला हे परम गुह्य ज्ञान सांगणार आहे. आणि बघा, जे द्वेषी, क्रूर असतात, नराधम असतात त्यांना कृष्ण काय करतो? भवसागरातील विविध आसुरी योनीमध्ये टाकतो. आणि श्रील प्रभुपाद इकडे लिहितात म्हणजे काय, आपल्याला पशु योनीमध्ये जन्म मिळतो. म्हणजे कुत्रे, मांजर, डुक्कर किंवा आणि खूप आपला क्रूरपणा असेल तर साप, विंचू अशामध्ये जन्म होतो. म्हणजे साप आणि विंचू जे असतात हे काय असतात, त्यांचा जो द्वेष आहे, क्रूरपणा आहे ते लगेच दाखवतात. त्यांचं विष जे आहे
ते त्या दुसऱ्या प्राण्यावर टाकतात. तर अशा तऱ्हेने कृष्ण आपल्याला भवसागरातील आसुरी योनीमध्ये एकसारखा टाकतो. आणि इकडे म्हणजे आता कसं असतं बघा, एखादा कोळी असेल आणि तो मासे पकडायला गेलेला आहे. तर जेव्हा तो मासे बघतो, आपल्या जाळ्यामध्ये कुठले मासे अडकले आणि तो बघतो, अरे केवढासा लहान मासा आहे, आणि तो परत फेकतो. आणि चांगला मोठा मासा असेल तर तो आपल्या बोटीमध्ये ठेवतो. त्याचप्रमाणे जाळ्यामध्ये आपण सगळे जेव्हा आहोत तेव्हा कृष्ण बघतो, अरे हा माणूस आहे ना, हा बरोबर नाहीये, चला याला परत आपण भवसागरात टाकूया. आणि जेव्हा तो म्हणजे अशा तऱ्हेने कृष्ण बघतो आपल्यामध्ये कुठले गुण आहे, आसुरी गुण आहे, तो आपल्याला टाकून देतो परत भवसागरामध्ये. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 20. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. म्हणजे आता परत इकडे कृष्ण सांगतोय बघा, ते वारंवार आसुरी योनीमध्ये जन्म घेतात. म्हणजे बघा, कृष्णाला हे गुण अजिबात आवडत नाही आणि तो आपल्याला ताकीद देतोय की बघा, मी तुम्हाला हे सगळं सांगतोय आणि तुम्ही पशु योनीमध्ये अतिशय अधमगती म्हणजे आपल्याला जिकडे आपण कृष्णाच्या पूर्ण विस्मरणात राहतो अशी गती, त्याला अधमगती म्हणतात. आणि आपण कधीही आपल्याला असल्या योनीमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही. इकडे तरी मानव आपण असताना कृष्ण आपल्याला एकसारखे त्याचे काय म्हणतात तसे त्याचे रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत कृष्ण आपल्याला पाठवत असतो. एखादा गुरु पाठवतो किंवा आपण भगवद्गीता उघडतो, मग कुठेतरी आपल्याला लिंक मिळते, आपण ती ऐकतो, आपल्याला आवडतं. तो एकसारखं कोणाला तरी त्याच्या रिप्रेझेंटेटिव्हला पाठवत असतो. पण आपण आपल्याला ते समजत नाही की कृष्ण आपल्यावर किती कृपा करतोय, कारण अशा योनीमध्ये अशी कृपा कधीच होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनम् आत्मनः काम क्रोधस्तथा लोभः तस्मादेतत्रयं त्यजेत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हींमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. आता बघा, इकडे परत दुसऱ्यांदा कृष्णाने सांगितलंय की आत्म्याचा विनाश कसा होतो, काम, क्रोध आणि लोभ. आणि त्यांनी 3ऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे की काम हा आपला सर्वात मोठा शत्रू आहे. आणि इकडे परत कृष्णाने सांगितलंय काम, क्रोध, लोभ. तुम्हाला आठवतं का की आपल्यामध्ये काम कसं निर्माण होतं, आपण त्या विषयाचं चिंतन करतो. तो कुठला इंद्रियांचा कुठलाही विषय असेल त्याचं चिंतन करतो, त्यांनी आसक्ती निर्माण होते. आसक्तीने आपल्याला काम निर्माण होतं. त्या कामाने काम जर आपल्या इच्छा जर पूर्ण नाही झाल्या तर काय होतो, राग किंवा क्रोध उत्पन्न होतो. क्रोधाने काय होतं, जी आपली बुद्धी आहे ती भ्रमित होते आणि मग त्याच्यानंतर सत्सद विवेक बुद्धी जाते आणि आपण भौतिक सागरात पडतो. तर इकडे हे आपल्याला 3ऱ्या अध्यायात सांगितलंय, 2ऱ्या अध्यायातही सांगितलंय आणि इकडे पण परत कृष्णाने तेच सांगितलंय. काम, क्रोध आणि लोभ ही नरकाची 3 द्वारे आहेत आणि बुद्धिमान मनुष्याने त्याचा
त्याग केला पाहिजे. पहिल्यांदा आपण ओळखायला हवं की माझ्यामध्ये कुठली अनर्थ आहेत, काम, क्रोध, लोभ की तिन्ही आहेत. आणि जर आपण आपल्याला स्वतःला त्याच्यावर ऍक्शन घेता येत नसेल तर आपण काउन्सिलिंग करून या तिन्हीवर आपण काहीतरी फर्म ऍक्शन घेतली पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 22. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारसाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की जो काम, क्रोध आणि लोभ यापासून मुक्त आहे तो आत्म साक्षात्कारासाठी क्वालिफाईड आहे किंवा पात्र आहे आणि तो व्यवस्थित आत्मसाक्षात्कारी होऊ शकतो आणि परम गतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ये शास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न सिद्धिम् अवाप्नोति न सुख न पराम गतिम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो शास्त्रविधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परम गती ही प्राप्त होत नाही. हरे कृष्णा. म्हणजे जे आपल्याला आपल्या गुरुनी सांगितलंय किंवा जे शास्त्रात लिहिलेलं आहे त्याचा आपण त्याग केला आणि आपल्या मनाप्रमाणे आपण वागलो. कृष्ण काय म्हणतो, त्याला सिद्धी मिळत नाही, त्यांनी काही जरी केलं तरी त्याला यश मिळत नाही, त्याला सुखही मिळत नाही आणि परम गतीही मिळत नाही. म्हणजे काय, अशा माणसाचा विनाश होतो. हरे कृष्णा. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्यकार्यं व्यवस्थितं ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुम् इहार्हसि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्णा. म्हणजे आपण शास्त्रातून जाणले पाहिजे कर्तव्य म्हणजे काय आणि अकर्तव्य म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय आणि आपण ज्ञान कोणाकडून घेतलं पाहिजे, एका गुरुकडून घेतलं पाहिजे. आपण आपल्या शंका ज्या आहेत त्यांना विचारल्या पाहिजेत. कशा विचारल्या पाहिजेत, अतिशय नम्रपणे विचारल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर गुरूंची सेवा केली पाहिजे, गुरूंना प्रसन्न केलं पाहिजे. त्यांच्याकडून ज्ञान घेऊन आपण आपल्या स्वतःची उन्नती केली पाहिजे. आता हा अध्याय संपलेला आहे. आता यात आपल्याला आपण या अध्यायात काय काय बघितलं, दैवी गुण आणि राक्षसी गुण कोणकोणते आहेत ते बघितलं आणि राक्षसी स्वभाव कसा आहे, ही लोक विचार कसा करतात आणि त्यांची ऍक्टिव्हिटी काय असते हे आपण बघितलं आणि मग राक्षसी क्रियाकल्पांचे परिणाम काय आहेत आपण बघितलं की आपण अतिशय अधम गतीला प्राप्त होतो किंवा आपला जन्म पशु योनीमध्ये होतो आणि हे जे काय आहे आपली स्वतःची उन्नती किंवा अधोगती ही आपल्या हातात आहे. तर आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे. कर्तव्य काय, अकर्तव्य काय, कर्म काय, विकर्म काय हे एका गुरुकडून जाणून घेतलं पाहिजे. आता काही प्रश्न आहेत का तुम्हाला? स्वतःची रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हा, 1 मिनिट. हा. आणि